Hello student. In last class what we started? Problems on energies. त्याच्यामध्ये almost 2 to 3 problems झाले होते. त्याच्यामधला next problem घेऊयात. So write down next problem. A particle performing SHM. Write down problem. A particle performing SHM have potential energy U0 into 1 minus cos AX. U0 into 1 minus cos x, where small a and u0 are constant, where small a and u0 are constant. Find time period of oscillation. Find time period of oscillation if displacement x is very small. If displacement x is very small. Okay. आता बघा इकडं हे पोटेन्शियल एनर्जीचे एक्सप्रेशन दिलेत. पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल्स टू u0 मायनस 1 मायनस कॉस के एक्स. हे कोणासाठी एक्सप्रेशन दिले? पोटेन्शियल एनर्जी. मी लास्ट क्लासमध्ये सांगितलं जर पोटेन्शियल एनर्जी हे फंक्शन ऑफ डिस्प्लेसमेंट असेल, जर पोटेन्शियल एनर्जी हे फंक्शन ऑफ डिस्प्लेसमेंट असेल तर फोर्सचा फॉर्म्युला काय असतो? फोर्स इज इक्वल्स टू मायनस du अपॉन dx. दिस इज द एक्सप्रेशन फॉर फोर्स. मग लिहून टाका सरळ मायनस डी डी एक्स ऑफ u0 न मध्ये मल्टिप्लाय करूयात u0 मायनस u0 कॉस ऑफ एक्स. u0 न मध्ये मल्टिप्लाय केलं. चला डेरिव्हेटिव्ह घ्या. मायनस ॲज इट इज, मायनस ॲज इट इज. ओके. u0 चं डेरिव्हेटिव्ह घ्या. हे काय आलं? मायनस ॲज इट इज. मग आता u0 कॉन्स्टंट, कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह 0 मायनस u0 कॉन्स्टंट ॲज इट इज. कॉसचा डेरिव्हेटिव्ह पटकन सांगा. कॉसचा डेरिव्हेटिव्ह काय असतो? साइन. कॉसचा डेरिव्हेटिव्ह काय असतो? साइन, बट मायनस साइन. मायनस मायनस काय होईल? प्लस. मायनस मायनस प्लस का झालं कळलं? कॉसचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन, मायनस मायनस प्लस. अँगल ॲज इट इज इंटू अँगलचा डेरिव्हेटिव्ह एक्सचा कुणाच्या रिस्पेक्टमध्ये घ्यायचा आहे? एक्सच्या. एक्सचा डेरिव्हेटिव्ह कुणाच्या रिस्पेक्टमध्ये घ्यायचा आहे? एक्सच्या. मग एक्स कॉन्स्टंट असेल तर इंटू काय आलं? ए. ओके. म्हणजेच फोर्ससाठी इक्वेशन काय आलं? फोर्स इज इक्वल्स टू मायनस u0 इंटू साइन ऑफ एक्स. इथपर्यंत आले सगळे. फोर्स इक्वल्स टू मायनस u0 साइन एक्स. नीट बघा. जर पोटेन्शियल एनर्जी कुणाचं फंक्शन असेल? डिस्प्लेसमेंट. इफ पोटेन्शियल एनर्जी इज द फंक्शन ऑफ डिस्प्लेसमेंट, देन व्हॉट यू हॅव टू डू? कुठेही फिजिक्समध्ये पोटेन्शियल एनर्जी जर फंक्शन ऑफ डिस्प्लेसमेंट असेल, फंक्शन ऑफ डिस्प्लेसमेंट, ऑलवेज कॅल्क्युलेट फोर्स. व्हॉट इज रिलेशन? फोर्स इज इक्वल्स टू काय असतं? मायनस du बाय dx. सबस्टिट्यूट मायनस डी डी एक्स ऑफ u0 न मध्ये मल्टिप्लाय करा u0 मायनस u0 कॉस ऑफ kx ax. टेक द डेरिव्हेटिव्ह u0 कॉन्स्टंट, कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह 0 मायनस u0 ॲज इट इज. कॉसचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन, हे मायनस आणि मायनस साइनचं मायनस मायनस प्लस. अँगल ॲज इट इज एक्स आणि एक्सचा डेरिव्हेटिव्ह एक्सच्या रिस्पेक्टमध्ये, ए कॉन्स्टंट एक्सचा एक्सच्या रिस्पेक्टमध्ये 1. म्हणजेच फोर्ससाठी इक्वेशन काय आलं? मायनस u0 साइन ऑफ एक्स इंटू, अरे इंटू काय राहिलं? ए इंटू ए. हे कुणासाठी एक्सप्रेशन आलं? फोर्ससाठी. मग आता बघा एक्स काय आहे? व्हेरी स्मॉल. एक्स व्हेरी स्मॉल असेल तर साइन ऑफ एक्स अप्रॉक्सिमेटली इक्वल्स टू काय लिहिता येतं? एक्स. जर एक्स म्हणजे अँगल व्हेरी स्मॉल असेल तर साइन ऑफ एक्स अप्रॉक्सिमेटली इक्वल्स टू काय लिहिता येतं? एक्स. व्हॅल्यू ठेवा. एफ इज इक्वल्स टू मायनस u0. साइन एक्सला काय लिहिता येतं? एक्स इंटू काय? ए. मग फोर्स माहित आहे तुम्हाला. फोर्स काय असतं? एम ओमेगा स्क्वेअर वाय इज इक्वल्स टू u0 ए स्क्वेअर इंटू एक्स. एक्स आणि वाय गेट कॅन्सल. एक्स म्हणजे काय आहे? डिस्प्लेसमेंट. आणि वाय म्हणजे काय असणार आहे? डिस्प्लेसमेंट. म्हणून ते कॅन्सल केलं. कारण नोटेशन दोन असतात, एक्स पण असतं, वाय पण असतं.
मग ओमेगा स्क्वेअर हे मायनस असतं फोर्स, मायनस मायनस प्लस, सो ओमेगा स्क्वेअर काय आलं यू झिरो ए स्क्वेअर अपॉन यम. मग ओमेगा काय येईल, सो स्क्वेअर रूट घ्या, सो ओमेगा इज नथिंग बट 2 पाय बाय टाइम पिरियड, सो टाइम पिरियड इज इक्वल्स टू 2 पाय अंडर रूट यम अपॉन यू झिरो ए स्क्वेअर. वाटलंच तर ए स्क्वेअरला स्क्वेअर रूटच्या बाहेर काढा, बाहेर येऊन काय होईल ए, सो टाइम पिरियड काय आलं 2 पाय अपॉन ए अंडर रूट एम बाय यू झिरो. परत नीट बघा इथून एकदा, हे जे साइन ए एक्स आहे त्याच्यामधलं एक्स काय म्हणले व्हेरी स्मॉल, मग साइन ऑफ ए एक्स जर अँगल व्हेरी स्मॉल असेल तर साइन फंक्शनला अप्रॉक्सिमेटली इक्वल्स टू काय लिहितो अँगल, लिहिले भरपूर वेळेस आपण. मग साइन फंक्शनला अप्रॉक्सिमेटली काय लिहिलं अँगल, अँगल म्हणजेच एक्स. मग एफ इज इक्वल्स टू मायनस यू झिरो इंटू साइन ऑफ ए एक्स इंटू ए. मग यू नो दॅट व्हॉट इज फोर्स मायनस एम ओमेगा स्क्वेअर वाय यू झिरो इंटू ए स्क्वेअर एक्स. एक्स आणि वाय कॅन्सल, कारण एक्स आणि वाय दोन्ही पण काय आहेत डिस्प्लेसमेंट. मग ओमेगा स्क्वेअर इज इक्वल्स टू यू झिरो ए स्क्वेअर बाय काय आलं एम, टेक द स्क्वेअर रूट ओमेगा 2 पाय बाय टाइम पिरियड, टाइम पिरियड इकडे आलं 2 पाय अपॉन हे काय होईल 2 पाय अंडर रूट एम बाय यू झिरो ए स्क्वेअर स्क्वेअर रूटच्या बाहेर आलं, सो व्हॉट इज आन्सर 2 पाय बाय ए अंडर रूट एम बाय यू झिरो. दिस इज द आन्सर. हेच काय असेल आन्सर. ओके, अशा बेसिसवर तुम्हाला प्रॉब्लेम्स विचारले जाण्याचे चान्सेस असतात. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट असतं ॲव्हरेज पी अँड ॲव्हरेज के. नीट बघा, त्याच्यानंतर नेक्स्ट असतं ॲव्हरेज पी आणि ॲव्हरेज के. सी हिअर, नेक्स्ट असतं ॲव्हरेज पोटेन्शियल एनर्जी and average kinetic energy. See here, next heading, average potential energy and average kinetic energy. पॉइंट टू पॉइंट पोटेन्शियल एनर्जी आणि कायनेटिक एनर्जीच्या व्हॅल्यू काय होत असतात चेंज, पण प्रत्येक पॉइंटला व्हॅल्यू डिफरंट असल्यामुळं वी हॅव टू सी ॲव्हरेज पोटेन्शियल एनर्जी आणि ॲव्हरेज कायनेटिक एनर्जी. मग ॲव्हरेज पोटेन्शियल एनर्जी आणि ॲव्हरेज कायनेटिक एनर्जी कॅल्क्युलेट कसं करत असतात, मग आता बघा पहिलं करत असतात विथ रिस्पेक्ट टू डिस्प्लेसमेंट. लक्षात. मग कुठल्याही फंक्शनचं ॲव्हरेज काढताना विथ रिस्पेक्ट टू डिस्प्लेसमेंट कसा फॉर्म्युला असतो, फंक्शन ॲव्हरेजचा विथ रिस्पेक्ट टू डिस्प्लेसमेंट. सरळ काय करायचं, इंटिग्रेशन ऑफ x1 टू x2 इनिशियल डिस्प्लेसमेंट टू फायनल डिस्प्लेसमेंट इंटू एफ ऑफ एक्स इंटू डी एक्स अपॉन इंटिग्रेशन ऑफ डी एक्स x1 टू x2. मग इंटिग्रेशन ऑफ डी एक्सला एक्स ठेवून इंटिग्रेशन हे x1 टू x2 एफ ऑफ एक्स डी एक्स अपॉन सरळ इंटिग्रेशन ऑफ डी एक्स x1 टू x2 ला काय लिहिता येतं x2 मायनस x1. हेच काय झालं फंक्शन ॲव्हरेज फॉर्म्युला विथ रिस्पेक्ट टू कुणाच्या डिस्प्लेसमेंटच्या, म्हणजे डिस्प्लेसमेंटच्या रिस्पेक्टमध्ये ॲव्हरेज फंक्शन काय फॉर्म्युला इंटिग्रेशन ऑफ x1 टू x2 एफ ऑफ एक्स डी एक्स अपॉन x2 मायनस x1. लक्षात. नीट बघा इकडे काय काढायचं आपल्याला ॲव्हरेज पोटेन्शियल एनर्जी अँड ॲव्हरेज कायनेटिक एनर्जी. ॲव्हरेज पी आणि काय कॅल्क्युलेट करायचे ॲव्हरेज के. मग पहिलं काढायचे विथ रिस्पेक्ट टू डिस्प्लेसमेंट. कसं काढणार विथ रिस्पेक्ट टू डिस्प्लेसमेंट, फंक्शन ॲव्हरेज इक्वल्स टू इंटिग्रेशन x1 टू x2 एफ ऑफ एक्स डी एक्स अपॉन इंटिग्रेशन ऑफ x1 टू x2 dx. मग याचं फंक्शन ॲव्हरेज कसं काढणार, इंटिग्रेशन x1 टू x2 एफ ऑफ एक्स डी एक्स अपॉन इंटिग्रेशन ऑफ dx काय असेल x लोअर लिमिट x1 अप्पर लिमिट x2. आधी अप्पर लिमिट ठेवा x2 मायनस लोअर लिमिट x1, म्हणजे हा फॉर्म्युला असतो ॲव्हरेज काढण्याचा विथ रिस्पेक्ट टू डिस्प्लेसमेंट. मग चला आता पहिलं कुणाचं काढूयात पोटेन्शियल एनर्जीचं. पोटेन्शियल एनर्जी. मग ठेवून टाका पी ॲव्हरेज इज इक्वल्स टू व्हॅल्यू ठेवून टाका इंटिग्रेशन ऑफ x1 म्हणजेच काय इनिशियल डिस्प्लेसमेंट 0, फायनल म्हणजे मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट. मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट किती घेणार ॲम्प्लिट्यूड, इनिशियल डिस्प्लेसमेंट 0, मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट म्हणजे फायनल डिस्प्लेसमेंट. फायनल डिस्प्लेसमेंट काय असेल ॲम्प्लिट्यूड. काय आहे एफ ऑफ एक्स म्हणजे डिस्प्लेसमेंटचं फंक्शन. पोटेन्शियल एनर्जीचं डिस्प्लेसमेंटमध्ये काय हाफ के इंटू वाय स्क्वेअर इंटू डी एक्स. डी एक्स ऐवजी डिस्प्लेसमेंट वाय पकडलाय म्हणून काय लिहूयात डी वाय पॉन x2 मायनस x1. x2 म्हणजे ए, x1 म्हणजे 0, ए मायनस 0. लक्षात.
मग चला आता हे कॉन्स्टंट बाजूला घेऊयात, हाफ. हे वरचं के आणि खालचं काय असेल ए. इंटिग्रेशन ऑफ 0 टू ए वाय स्क्वेअर इंटू काय असेल डी वाय. इंटिग्रेशन घ्या के बाय 2a. व्हॉट इज द इंटिग्रेशन? वाय स्क्वेअरचं इंटिग्रेशन काय? वाय क्यूब अपॉन 3. काय करतो? पॉवरमध्ये 1 ॲड करून त्याच पॉवरनं डिवाइड. 2 + 1 3 अपॉन 3. लोअर लिमिट 0, अप्पर लिमिट a. Now what will be this one? K upon 3 to the 6, 6a. Upper limit ठेवा a cube minus 0. Now do this calculation. So काय आलं हे? a गेट कॅन्सल. ह्या क्यूबचा काय झाला? स्क्वेअर. सो व्हॉट इज आन्सर? 1/6 के स्क्वेअर. किंवा केलाच काय लिहा? यम ओमेगा स्क्वेअर. म्हणजे 1/6 यम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. दिस इज द पोटेन्शियल एनर्जी ॲव्हरेज विथ रिस्पेक्ट टू कुणाच्या? डिस्प्लेसमेंट. पोटेन्शियल एनर्जी ॲव्हरेज विथ रिस्पेक्ट टू डिस्प्लेसमेंट किती असतं? 1/6 यम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. दिस इज द आन्सर. ओके, नीट बघा व्यवस्थित. पहिलं काढायचं पोटेन्शियल एनर्जी ॲव्हरेज. कसं काढणार? इंटिग्रेशन x1 टू x2. x1 म्हणजे इनिशियल डिस्प्लेसमेंट 0, फायनल डिस्प्लेसमेंट. x2 म्हणजे फायनल डिस्प्लेसमेंट. फायनल डिस्प्लेसमेंट ॲम्प्लिट्यूड. मग पोटेन्शियल एनर्जीसाठी इक्वेशन काय आलं? हाफ के इंटू वाय स्क्वेअर. म्हणजे dx साठी y आणि ते डिस्प्लेसमेंट x नाही, आपण y पकडायलो, म्हणजे हाफ के वाय स्क्वेअर इंटू dy अपॉन x2 मायनस x1. x1 म्हणजे a मायनस x2 म्हणजे 0, a मायनस 0. करा हे हाफ के आणि हे अपॉनचं ए. इंटिग्रेशन 0 टू ए वाय स्क्वेअर डी वाय. व्हॅरिंग फक्त बाजूला आले. इंटिग्रेशन कसं करणार? पॉवरमध्ये 1 ॲड करणार. 2 + 1 3 अपॉन त्याच पॉवरनं डिवाइड 3. लोअर लिमिट 0, अप्पर लिमिट ए. हे 3 टू जा 6, 6 बाहेर घेतलं के बाय ए. अप्पर लिमिट ठेवा ए क्यूब मायनस लोअर लिमिट 0. हे ए कॅन्सल. क्यूबचा काय झाला? स्क्वेअर. एक ए कॅन्सल झाला. सो व्हॉट इज आन्सर? 1/6 इंटू के. हे काय झालं? ए स्क्वेअर. मग 1/6 या केलाच काय लिहिता येतं? यम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. So this is the expression for potential energy average with respect to displacement. So mind it. Potential energy average with respect to displacement काय असतं? 1/6 m ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. तुम्हाला आणखी याच्यामध्ये क्वेश्चन विचारतात, व्हॉट इज द पोटेन्शियल एनर्जी ॲव्हरेज ऑन हाफ ऑफ डिस्प्लेसमेंट. येते का? हाफ ऑफ डिस्प्लेसमेंट किंवा हाफ ऑफ ॲम्प्लिट्यूड. हाफ ऑफ ॲम्प्लिट्यूड काय चेंज होईल रे हाफ ऑफ ॲम्प्लिट्यूड मध्ये? 0 टू ए ऐवजी काय येईल? a/2 आणि खाली पण काय येईल? a/2 मायनस 0. बाकी सगळं सेम. कॅल्क्युलेशन करा, आन्सर कुणावर मिळेल? हाफ ऑफ ॲम्प्लिट्यूड किंवा ॲव्हरेज ओव्हर 1/3 ॲम्प्लिट्यूड मिळतील. काय चेंज होईल? a/3. इथं काय येईल? a/3 मायनस 0. बस एवढे चेंजेस करा, यू विल गेट द आन्सर्स. तुम्हाला काय मिळून जातात? आन्सर्स. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट दुसरं असतं कायनेटिक एनर्जी. आता कुणाचे कॅल्क्युलेट करू? कायनेटिक एनर्जीचे. सेम फॉर्म्युला. कायनेटिक एनर्जी ॲव्हरेज इज इक्वल्स टू इंटिग्रेशन. इनिशियल किती? 0, फायनल किती? ए. एफ ऑफ एक्स. मग फंक्शन डिस्प्लेसमेंटच्या फॉर्ममध्ये लिहून टाका. डिस्प्लेसमेंटच्या फॉर्ममध्ये कायनेटिक एनर्जी काय असते? डिस्प्लेसमेंटच्या फॉर्ममध्ये आठवते का नाही? काय असते डिस्प्लेसमेंटच्या फॉर्ममध्ये? यम इंटू हाफ यम ओमेगा स्क्वेअर इंटू ए स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर. दिस इज द एक्सप्रेशन फॉर डिस्प्लेसमेंट. इंटू काय आलं? डी वाय. आले इथंपर्यंत सगळे. अपॉन x2 मायनस x1. x2 मायनस x1 म्हणजेच a मायनस 0. हे कॉन्स्टंट पार्ट बाहेर घेऊयात. यम ओमेगा स्क्वेअर अपॉन 2a इंटू इंटिग्रेशन ऑफ 0 टू ए ए स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर इंटू काय आलं? डी वाय. चला लिहून टाका. यम ओमेगा स्क्वेअर अपॉन 2a इंटू इंटिग्रेशन घ्या ए स्क्वेअरचं कुणाच्या रिस्पेक्टमध्ये? डी वाय. ए स्क्वेअर तर काय असतो? कॉन्स्टंट. म्हणजे ए स्क्वेअर इंटू डी वायचं इंटिग्रेशन वाय मायनस वाय स्क्वेअर. वाय स्क्वेअरचं इंटिग्रेशन काय असेल रे पोरांनो? डी वायच्या रिस्पेक्टमध्ये पॉवरमध्ये 1 ॲड करा. क्यूब त्याच पॉवरनं डिवाइड करा. लोअर लिमिट 0, अप्पर लिमिट ए. नाउ डू दिस कॅल्क्युलेशन. यम ओमेगा स्क्वेअर अपॉन 2a इंटू ठेवा व्हॅल्यू ए. सो ए स्क्वेअर इंटू ए, ए क्यूब मायनस वाय ऐवजी ए ठेवा. सो ए क्यूब बाय 3, ए क्यूब बाय 3. नाउ डू दिस कॅल्क्युलेशन. यम ओमेगा स्क्वेअर अपॉन 2a इंटू क्रॉस मल्टिप्लिकेशन 3a क्यूब मायनस ए क्यूब 2a क्यूब अपॉन खाली किती आलं? 3. ए क्यूबचा किती झाला? स्क्वेअर. 2 2 गेट कॅन्सल. सो आन्सर किती आलं? 1/3 यम ओमेगा स्क्वेअर इंटू ए स्क्वेअर. दिस इज द एक्सप्रेशन फॉर कायनेटिक एनर्जी ॲव्हरेज.
So mind it, kinetic energy average is 1/3 m omega square a square with respect to कुणाच्या रिस्पेक्ट मध्ये आलं, डिस्प्लेसमेंटच्या. ओके, नीट बघा इकडं. व्हॉट इज कायनेटिक एनर्जी ॲव्हरेज? व्हॅल्यू ठेवल्या फक्त x1 टू x2. x1 म्हणजे काय, 0 इनिशियल डिस्प्लेसमेंट, मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट, फायनल डिस्प्लेसमेंट, एम्प्लिट्यूड. व्हॉट इज कायनेटिक एनर्जी? हाफ m ओमेगा स्क्वेअर इंटू a स्क्वेअर मायनस y स्क्वेअर इंटू dy अपॉन x2 मायनस x1. x2 काय आहे, a फायनल मायनस इनिशियल किती आहे, 0. नाउ डू दिस m ओमेगा स्क्वेअर अपॉन हे 2 इंटू a, 0 टू a स्क्वेअर मायनस y स्क्वेअर इंटू dy. मग आता ए स्क्वेअरचं इंटिग्रेशन घ्या, ए स्क्वेअर कॉन्स्टंट ॲज इट इज. डीवायचं इंटिग्रेशन काय येईल, वाय, डीवायचं इंटिग्रेशन वाय मायनस वाय स्क्वेअरचं इंटिग्रेशन पॉवरमध्ये किती ॲड करणार, 1. सो वाय स्क्वेअरचं 2 + 1 3 क्यूब अपॉन त्याच पॉवरनं डिवाइड अपॉन 3. लोअर लिमिट 0, अप्पर लिमिट ए. आधी अप्पर लिमिट ठेवा, वाय ऐवजी ए इंटू ए स्क्वेअर ए क्यूब मायनस instead of y a, so a cube by 3. Do the cross multiplication, 3a cube minus a cube, 2a cube by 3. हे a आणि क्यूबचा काय होईल, स्क्वेअर. नाउ डू दिस कॅल्क्युलेशन, यू विल गेट आन्सर. सो माइंड इट, म्हणजे दोन गोष्टी आपल्याला विचारतात. एक तर पोटेन्शियल एनर्जीचा नॉर्मल व्हॅल्यू, केईच्या नॉर्मल व्हॅल्यूज. अदरवाइज दे विल आस्क ॲव्हरेजेस व्हॅल्यू ऑफ पोटेन्शियल एनर्जी अँड कायनेटिक एनर्जी विथ रिस्पेक्ट टू डिस्प्लेसमेंट. मग आपण दोन्ही पण केलेलं आहे. पोटेन्शियल एनर्जी ॲव्हरेज विथ रिस्पेक्ट टू डिस्प्लेसमेंट किती आलं होतं, 1/6 m ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. आणि कायनेटिक एनर्जी किती आलंय, 1/3 m ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. आता हुशार जर असाल तर पटकन सांगायचं टोटल एनर्जी ॲव्हरेज. हुशार जर असाल तर टोटल एनर्जी ॲव्हरेज विथ रिस्पेक्ट टू डिस्प्लेसमेंट काय येतं, पटकन सांगा. बघा बरं, डोक्यामध्ये हेच आलं होतं का, हाफ m ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर हेच येतं. काय येतं, कारण टोटल एनर्जी ॲट एव्हरी पॉइंट काय असते, कॉन्स्टंट. आणि टोटल एनर्जी ॲट एव्हरी पॉइंट जर कॉन्स्टंट असेल, व्हॉट आय एम सेइंग, टोटल एनर्जी ॲट एव्हरी पॉइंट जर कॉन्स्टंट असेल तर या केसमध्ये आन्सर सरळ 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 तेच ॲव्हरेज येतं, हाफ m ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. कसं, नीट ऐका परत एकदा. क्लासमध्ये 100 पैकी सर्वांना 90 मार्क्स पडले. क्लासमध्ये सर्वांना 100 पैकी 90 मार्क्स पडले. चला सांगा क्लासचा ॲव्हरेज काय असेल, 90. कॅल्क्युलेशन केले का, नाही, कारण सगळ्यांचे मार्क्स सेम आहेत म्हणजे ॲव्हरेज पण तेच असेल. मग सगळ्या पॉईंटची टोटल एनर्जी कॉन्स्टंट आहे म्हणजे टोटल एनर्जीचा ॲव्हरेज पण काय असेल, तेच असेल. ओके, सेकंड पाहूया टोटल एनर्जी ॲव्हरेज म्हणजे ॲव्हरेज. आता कुणाच्या रिस्पेक्टमध्ये पाहूयात, हे कुणाच्या रिस्पेक्टमध्ये पाहिलं होतं, डिस्प्लेसमेंट. आता इन्स्टेड ऑफ डिस्प्लेसमेंट हे कुणाच्या रिस्पेक्टमध्ये पाहूयात आपण, इन्स्टेड ऑफ डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम पाहूयात, विथ रिस्पेक्ट टू टाइम. मग विथ रिस्पेक्ट टू टाइम कसं पाहणार, फंक्शन ॲव्हरेज इज इक्वल्स टू तसाच फॉर्म्युला, इंटिग्रेशन ऑफ t1 टू t2 f ऑफ t dt अपॉन t2 मायनस t1. दिस इज द फंक्शन ॲव्हरेज. नीट बघा, व्हॉट इज फंक्शन ॲव्हरेज, इंटिग्रेशन t1 टू t2 f ऑफ t dt अपॉन t2 मायनस t1. दिस इज द फंक्शन ॲव्हरेज. ओके, हे कुणाच्या रिस्पेक्टमध्ये आहे, टाइमच्या. पण पोटेन्शियल एनर्जी, कायनेटिक एनर्जी हे जे ॲव्हरेजेस काढायचे विथ रिस्पेक्ट टू टाइम, हे यूज करून काढणार नाहीत, कारण इंटिग्रेशन खूप मोठे होतात आणि एवढे इंटिग्रेशन आपल्याला येत नाहीत. मग या केसमध्ये सरळ काय करायचं की हे फॉर्म्युला ॲक्च्युअल फॉर्म्युला असतो ॲव्हरेज काढण्याचा, पण हे खूप हेक्टिक आहे. तुम्हाला हे AC सर्किटमध्ये शिकवतात एवढे मोठे मोठे ॲव्हरेजेस, कारण नीटला एवढी काही गरज नसते. म्हणून मी एवढे मोठे इंटिग्रेशन्स करत बसत नाही. मग मी काय करतो, ह्याच्यामध्ये शॉर्टकटनं सांगतो की विथ रिस्पेक्ट टू टाइम ॲव्हरेजेस कसे काढतात. सरळ पी ॲव्हरेज काढायचे. पी ॲव्हरेज इज इक्वल्स टू, सरळ यूज करा, पी मॅक्स प्लस पी मिनिमम बाय 2. हे विथ रिस्पेक्ट टू टाइम चालतं असं केलं तर. मग टेल मी व्हॉट इज पी मॅक्स. मॅक्सिमम पोटेन्शियल एनर्जी काय होती, हाफ के स्क्वेअर. मिनिमम पोटेन्शियल एनर्जी 0 अपॉन 2, 1/2/2 म्हणजे किती आलं, 1/4. केलाच m ओमेगा स्क्वेअर लिहितो ए स्क्वेअर. सो दिस इज द पोटेन्शियल एनर्जी ॲव्हरेज, 1/4 m ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. लक्षात, पोटेन्शियल एनर्जी ॲव्हरेज काय आली, 1/4 m ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. सिमिलरली कायनेटिक एनर्जी ॲव्हरेज, कायनेटिक एनर्जी ॲव्हरेज काय, सेम फॉर्म्युला, के मॅक्स प्लस के मिनिमम.
K max plus K minimum upon 2. What is K max? Same formula, half K square plus what is K minimum? 0 upon 2. मग 1 by 2 upon 2. 2 into 2 किती आलं? 4. K म्हणजेच काय? M ओमेगा स्क्वेअर A स्क्वेअर. म्हणजेच कायनेटिक एनर्जी ॲव्हरेज काय फॉर्म्युला आला? 1 by 4 M ओमेगा स्क्वेअर A स्क्वेअर. मग सिमिलरली सांगा बरं, टोटल एनर्जी ॲव्हरेज. किती जण हुशार आहे? टोटल एनर्जी ॲव्हरेज काय असेल? 1 by 2 M ओमेगा स्क्वेअर A स्क्वेअर. तोच फॉर्म्युला. का तोच? आणि प्रत्येक पॉईंटची टोटल एनर्जी काय असते? कॉन्स्टंट. आणि जर प्रत्येक पॉईंटची टोटल एनर्जी कॉन्स्टंट असेल तर ॲव्हरेज पण काय असणार? तेच. जर पूर्ण क्लासला 100 आउट ऑफ 100 मार्क्स पडले तर पूर्ण क्लासचा ॲव्हरेज किती? 100. समजा आपले पूर्ण मुलं MBBSला लागले कॉलेजचे, ऑल हे पॉसिबल नाही, पण लेट अस सपोज दॅट. तर आपल्या कॉलेजचं MBBSचं ॲव्हरेज सिलेक्शन किती? 100%. कारण सगळ्याला सगळेच लागलेत. मग प्रत्येक पॉइंटला जर सेम एनर्जी असेल तर ॲव्हरेज पण तेच असेल. म्हणून T ॲव्हरेज हाफ M ओमेगा स्क्वेअर, K ॲव्हरेज 1 by 4 M ओमेगा स्क्वेअर आणि P ॲव्हरेज 1 by 4 M ओमेगा स्क्वेअर. हे जे सगळे ॲव्हरेज झाले, these all average are with respect to time. Okay, these averages are with respect to time. Now next one is, याला थोडंसं आपण क्विकली पाहूयात. कसं पाहूयात की आताचे ॲव्हरेज, P ॲव्हरेज, K ॲव्हरेज. ओके, चला सांगा विथ रिस्पेक्ट टू. पहिलं काय पाहूयात? डिस्प्लेसमेंटच्या रिस्पेक्टमध्ये P ॲव्हरेज किती आलं होतं? आठवते सर्वांना? व्हॉट इज P ॲव्हरेज? पोटेन्शियल एनर्जी ॲव्हरेज किती आलं होतं? आठवते सर्वांना? P ॲव्हरेज किती आलं होतं? ॲव्हरेज पोटेन्शियल एनर्जी 1 by 6 M ओमेगा स्क्वेअर A स्क्वेअर. 1 by 6 M ओमेगा स्क्वेअर A स्क्वेअर. कायनेटिक एनर्जी ॲव्हरेज किती आलं होतं? 1 by 3 M ओमेगा स्क्वेअर A स्क्वेअर. त्याच्यानंतर विथ रिस्पेक्ट टू टाइम, विथ रिस्पेक्ट टू टाइम P ॲव्हरेज किती आलं होतं? 1 by 4 M ओमेगा स्क्वेअर A स्क्वेअर. आणि कायनेटिक एनर्जी पण किती आलं होतं? 1 by 4 M ओमेगा स्क्वेअर A स्क्वेअर. आणि टोटल एनर्जी ॲव्हरेज, व्हॉट आय एम सेइंग, टोटल एनर्जी ॲव्हरेज, टोटल एनर्जी ॲव्हरेज ती किती आलं होतं? 1 by 2 M ओमेगा स्क्वेअर A स्क्वेअर. 1 by 2 M ओमेगा स्क्वेअर A स्क्वेअर. मग हे ॲव्हरेजेस आपण काढलेले आहेत. त्याचा व्यवस्थित शेवटी चार्ट करून ठेवा आणि एक्झामला जाताना एकदा पहा, कारण डायरेक्ट विचारतात क्वेश्चन. माहीत असतील तर तुमचा टाइम पण काय होईल? सेम. ओके, हा चार्ट व्यवस्थित मार्क करून ठेवा आणि हा चार्ट लक्षातच ठेवा. विथ रिस्पेक्ट टू डिस्प्लेसमेंट 1 by 6, 1 by 3, 1 by 2. पुढचं M ओमेगा स्क्वेअर A स्क्वेअर कॉमन P K T. With respect to time 1 by 4, 1 by 4, 1 by 2. This is the useful chart for average potential energy, kinetic average energy आणि average total energies. हे तुमच्या काय असतील? ॲव्हरेज. फक्त टीच्या व्हॅल्यू त्याच असतील, कारण प्रत्येक पॉईंटला टी काय असते? कॉन्स्टंट. सो ॲव्हरेज एनर्जी इज सेम. ओके, आता आपल्याला नेक्स्ट पॉईंट स्टार्ट करायचा आहे, सिम्पल पेंडुलम. म्हणजे आता इथून आपण टॉपिकच्या दुसऱ्या फेजमध्ये एंटर करतो. म्हणजे इथंपर्यंतचा पार्ट हा 1 फेज होता. म्हणजे इथंपर्यंत आपला ऑसिलेशनचा पार्ट 1 संपलेला आहे. नंतर पार्ट 2 आणि पुढं पार्ट 3. पार्ट 1 आपण कंप्लीट केलेला आहे. पार्ट 1 मध्ये व्हेरियस क्वांटिटी पाहिल्या, त्यांचे प्रॉब्लेम्स पाहिले. नोटबुक व्यवस्थित करा. व्हॉट आय एम सेइंग, नोटबुक. नोटबुक म्हणजे मी जे काही शिकवलो तेवढं व्यवस्थित करा. ह्याच्या बाहेरचं ऑसिलेशनमध्ये काहीच विचारलं जाणार नाही, आणि विचारलंच तर आय ॲम रिस्पॉन्सिबल फॉर दॅट. ती रिस्पॉन्सिबिलिटी पूर्ण माझी असेल. ओके, इतकं मी कॉन्फिडन्सली सांगतोय. तेव्हा तुम्ही पण व्यवस्थित अभ्यास केला पाहिजे. आणि मी जे काही टॉपिक घेणार आहे त्या टॉपिकमध्ये नोटबुकच्या बाहेरचं शक्यतो काहीही करू नका. अँड डोंट वेस्ट युअर टाईम. जर एखादा चांगला पॉईंट भेटलाच तर तो नोटबुकमध्येच ॲड करा. मग ह्याच्यासाठी काय करायचं की प्रत्येक टॉपिक झाल्यानंतर 4-5 पेजेस सोडत जा, आणि त्या 4-5 पेजेसमध्ये तुम्हाला काही ओन एक्स्ट्रा पॉईंट मिळाली, ओन एक्स्ट्रा पॉईंट कुठं स्टडी करून वगैरे,
किंवा एखादा चांगला प्रॉब्लेम मिळाला, मी तर ऑलरेडी 80-90% पर्यंत कव्हर करायचा ट्राय करतोय. जे काही माझं उरलेलं असेल 20%च्या आसपास, 10%, 20% हे तुम्ही कव्हर करायचा ट्राय करा. 100% तर कुठलाच टीचर देऊ शकणार नाही. तुम्ही आणि मी मिळून, तुम्ही आणि मी मिळून इट विल बी 100%. 100% पण होणार नाही, 90, 95, 96% पर्यंत नेऊ शकतो. आणि तिथंपर्यंत नेलं काय करायचं असतं आपल्याला? ऑसिलेशन. ऑसिलेशनचे SHM किती क्वेश्चन येतात? SHM चे 2 क्वेश्चन्स. मला सांगा, तुम्ही 2 ला 2 करेक्ट केले, दॅट इज 100%. त्याचं काय सगळंच नॉलेज काय PhD पर्यंत घ्यायचं नव्हतं. ओनली थिंक अबाउट हाऊ टू गेट द मार्क्स. फक्त विचार करा की मार्क्स कसे पाडायचे. मग समजा नीट मध्ये ऑसिलेशन टॉपिक मी ऑलरेडी सांगितलं, 2 क्वेश्चन आहेत, 2 ला 2 करेक्ट आले. ह्याचा मिनिंग काय झाला? ऑसिलेशन तुमचा 100% परफेक्ट होता. 100%च म्हणा. आणि आपल्याला फक्त कुणाला बघायचंय? एक्झामला. काही मुलं म्हणतात, सर मला नॉलेज कमवायचं. अरे काय करायचंय नॉलेज कमवून? तुला जर एक्झाममध्ये मार्क्सच येत नाहीत तर इट इज नॉट युजफुल. ते बिलकुल युजफुल नाही. आणि ते बिलकुल युजफुल नाही म्हणजेच ओनली वी हॅव टू स्टडी फॉर द मार्क्स. फक्त आपल्याला अभ्यास कशासाठी करायचा आहे? मार्क्स. कारण मार्क्स हा गेट पास असतो. मला सांगा, तुम्हाला मार्क्सच नाही पडले, कितीही नॉलेज आहे, उघड रस्त्यावर बोल, मला खूप नॉलेज आहे, मला खूप नॉलेज आहे, कोण विचारेल का? नाही. पण तेच मार्क्स असतील तर तुम्ही हे करू शकता, MBBS कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकता. आणि त्याच नॉलेजचं तुम्हाला काय मिळेल? त्याच नॉलेजवर तुम्हाला काय मिळेल की ते नॉलेज एक्सप्रेस करण्याचा एक प्लॅटफॉर्म मिळेल. हा प्लॅटफॉर्म घेण्यासाठी फक्त गरज कशाची आहे? मार्क्सची. म्हणून ओनली डू द स्टडी फॉर मार्क्स. आधी फक्त आणि फक्त अभ्यास कशासाठी करा? मार्क्ससाठी. तुम्ही हुशार आहेत हे मी कशावरनं ठरवणार? तुमचे मार्क्स पाहून. एखादा स्टुडंट खूप हुशार आहे, खूप हुशार. समजा तो एक्झाम दिवशी आजारी पडला आणि त्याला मार्क्स आले फक्त 60%. एखादा नॉर्मल स्टुडंट आहे, त्याला 80. दोघांनी मला रिझल्ट आणून दाखवले, अननोन स्टुडंट आहेत. सांगा बरं, मी हुशार कुणाला म्हणणार? 80 वाल्याला म्हणणार की 60 वाल्याला म्हणणार? 80. आणि मी त्याचे काय पाहिले? मार्क्स. मग कुठेही तुमची हुशारी. आत्ताच्या स्टेजला म्हणतो बरं, आत्ताच्या फिलॉसॉफर भरपूर सांगतात की तुम्ही हुशार असताल तर काही करा, मार्क्सची गरज नसते. मी फिलॉसॉफर बद्दल बोलत नाही, मी फक्त नीट बद्दल बोलतोय. 11-12 नीट. फक्त तुमचे काय बोलतात? मार्क्स बोलतात. आणि तुम्ही पण जास्त फिलॉसॉफी झाडायची नाही, फक्त फिलॉसॉफी तुमची मार्क्सच्या बेसिसवरच झाडायची. ओके, लक्षात येते सर्वांच्या? ठीक आहे, थांबूयात. उद्यापासून सेकंड पार्ट ऑफ ऑसिलेशन स्टार्ट करूयात, दॅट इज द सिम्पल पेंडुलम. ओके, दॅट्स ऑल. थँक्यू.